नमस्कार. निकिता रंगोली आर्ट आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 6 अतिशय सोप्या झटपट होणाऱ्या बॉर्डर रांगोळ्या. अतिशय क्विक आणि फास्ट होणाऱ्या आजच्या डिझाईन्स आहेत. खूप सोप्या आहे. प्रॅक्टिस न करता काढल्या तरी सहज जमतील अशा आहेत. सुरुवातीला फक्त कुठल्याही रंगाचा रांगोळीचा बेस द्यायचा आहे आणि त्यावर रांगोळी कोरायची आहे. याला आपण कोरीव रांगोळी असंही म्हणू शकतो. कोरीव रांगोळी म्हणजे आधी रांगोळी चाळणीने टाकून गोल आकार असो, वर्तुळ आकार असो किंवा बॉर्डर असो, आधी रांगोळीचा बेस देऊन ज्यावर डिझाईन कोरली जाते त्याला कोरीव रांगोळी म्हणतात. या रांगोळीला कोरीव डिझाईन्स असंही म्हणतात. तर अशाच पद्धतीने सुरुवातीला बॉर्डरचा बेस देऊन त्यावर आपल्याला हवी तशी डिझाईन्स बनवू शकतो आणि खूप सोपी आहे. सकाळच्या घाईगर्दीसाठी तर बेस्टच ऑप्शन आहे. नक्कीच ट्राय करा. खूप सोप्या डिझाईन्स आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये अशा 6 प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. खूप क्विक आणि फास्ट होणाऱ्या आहे. नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान रांगोळ्यांची प्रॅक्टिस नक्कीच करा. धन्यवाद. थँक्यू.